स्प्रेइंग इज कॉल्ड नेबुलाइजेशन. सो वो क्या क्या होता है, द सैंपल यूर ऑक्सीडेंट एंड वॉट वॉज देयर योर ऑक्सीडेंट एंड सी हियर इन डायग्राम. Let me show you once again so that it will get clear to you. Oxidant fuel जिसके presence में आप burn कर रहे हो and sample है जो कि आपको वहाँ पे detect करना है और ये oxidant है. Everything goes to the burner now. Okay? और यहाँ पे वो पूरा क्या हो रहा है, अभी gaseous state में जा रहा है आपका sample. Gaseous state में जाने के बाद वहाँ पे उसके atoms बनेंगे. जो atoms है वो atoms excite करने हैं. We are going to excite that atom with the help of the light coming from the cathode. Light coming from the cathode and that it absorbs only characteristic radiation. Whatever atom which is there in the gaseous state, it absorbs only characteristic radiation and that goes to the excited state. Okay, this is what we have seen now. And that the spraying is called a nebulization. Spraying is called nebulization. So this is what whole explanation regarding that. The gas, see, the gas atom in the ground state absorbs their characteristic level, okay, alliance from the beam coming from the hollow cathode lamp. Okay, now burners are there. Burners are there. After that, here it should be burner. It is separate heading like this. Flame atomizer ke baad wo burner hai. Wo burner kaun se hai? Do type ke hai. One is total consumption burner. One is total consumption burner and other is premix burner. Premix burner. Okay. So both the burner as it is like a flame emission spectroscopy. It is, both the burners are here and they are doing same kind of work over here. Okay. So now again one more is there. Electrothermal atomization. Electrothermal atomization. वो तो है. लेकिन वो जो एटोमाइजेशन करते हैं दैट इज इलेक्ट्रोथर्मल. सी हाउ इलेक्ट्रोथर्मल इज देयर. सो दिस इज व्हाट द असेंबली. ओके, सो दिस इज योर लाइट पाथ. लाइट पाथ इज हियर. यू आर प्रोवाइडिंग हियर इलेक्ट्रिकल कनेक्शन एंड हियर वाटर इज इनसाइड दैट इज टू क्रिएट द टेम्परेचर मेंटेनेंस. ओके, हियर योर सेंट्रल विंडो विल सी वन बाय वन इन डिटेल. सो गैस कम्स फ्रॉम दिस साइड. Inert gas comes from this side. There is a requirement of inert gas. Okay. Now see what happens. This is a together. This is not separate. ये जो है, ये बगा ही तेचा बाजू ने यहाँ pipe मधुन चललेला आहे. पूर्ण मध्ये आहे pipe. आणि assembly त्याला गोलाकार आहे. म्हणजे छोटा pipe मध्ये आहे. तेचा वरून ही मोठी गोलाकार assembly आहे. तो तुम्ही म्हणाल की वरचा portion हा separate आहे. आणि खालचा portion separate आहे. Don't consider like that. This is a totally circular. Okay. And now there is electrical connection. Here it is, like this one. Okay, याच्यासारखं इथे electrical connection दिलेला आहे. And this is an insulator. याच्यामध्ये gas आहे तुमचा inert gas. Here. Okay. And it's a metal jacket around it. हे जे आहे हे metal jacket आहे side ला. And as like here, हे जसं पाणी आहे तसंच हे या ठिकाणी पाणी. हे बघा इथे पाणी आतल्या side ला येताना एक side ने दाखवलं आहे. दुसऱ्या साइड ने पाणी बाहेर जाते असं दाखवलेलं आहे. ओके, हे सर्व असेंबली जी आहे की मेटल जॅकेट मध्ये आहे. ओके, सो व्हाट इज इम्पॉर्टन्स, व्हाय वी आर गोइंग टू यूज इलेक्ट्रोथर्मल एटोमाइजर. ओके, इट्स अ डिटेक्शन लिमिट इज फ्रॉम 100 टू 1000 टाइम्स लोअर दॅन दॅट ऑफ. ओके, लोअर दॅन दॅट विथ द अस्पायरेशन टेक्निक. जे तुम्ही अस्पायरेशन करतात ना, स्प्रे करतात ना, स्प्रे अस्पायरेशन जे होतं अगोदर त्याच्यापेक्षा याचं जे अनालिसिस जे आहे दॅट इज मीन्स एवढ्या लो लेवलला जाऊन अनालिसिस करतो. जर कॉन्सन्ट्रेशन इथे समजा कॉन्सन्ट्रेशन एक्स आहे, या एक्स पेक्षा 1000 टाइम्स जरी त्याचं कॉन्सन्ट्रेशन लेस असेल, 1000 टाइम्स जरी त्याचं कॉन्सन्ट्रेशन लेस असेल त्या एलिमेंटचं एखाद्या सॅम्पलमध्ये, तरी देखील जर तुम्ही हा ऍटोमायझर युज केला, कोणता इलेक्ट्रोथर्मल ऍटोमायझर, याच्यापेक्षा हे कॉन्सन्ट्रेशन किती लेस आहे, 1000 टाइम्स, नियर अबाउट 100 टू 1000 टाइम्स, तरी देखील विथ द हेल्प ऑफ दिस टेक्निक यू कॅन डिटेक्ट. दिस इज व्हॉट द बेनिफिट. ओके, म्हणजे हा जास्तीत जास्त युज करतात एवढं लक्षात ठेवा फक्त. ओके, सो दिस इज फ्रिक्वेंटली युज्ड अँड ओनली फ्यू एम एल ऑफ सोल्युशन इज रिक्वायर्ड. तिथे लार्ज क्वांटिटी मध्ये सोल्युशन पाहिजे होतं
रेग्युलर ऍटमायझर मध्ये इलेक्ट्रोथर्मल मध्ये अगदी एम एल फ्यू एम एल फाईव्ह एम एल टू एम एल वन एम एल दॅट मे डिपेंड्स अपॉन युअर सॅम्पल नेचर. ओके, सो सॅम्पल कंटेनर रेझिस्टिव्हली हीटेड टू द हीटेड टू वेपराइज द मेटल आयटम. यू कॅन गिव्ह ओनली स्पेसिफिक टेम्परेचर. तिथे फ्लेम होती याच्यामध्ये तुम्ही स्पेसिफिक टेम्परेचर त्या ठिकाणी त्याला प्रोव्हाइड करू शकता, हा बेनिफिट आहे. ओके, सॅम्पल ड्राय. ओके, वेन आफ्टर इव्हॅल्युएशन ऑफ इव्हॉल्युशन ऑफ ऑर इव्हॅपोरेशन ऑफ सॉल्व्हंट, एनी सॉल्व्हंट, वॉटर मे बी देअर, एनी ऑर्गॅनिक सॉल्व्हंट मे बी देअर. ओके, तर तो सॅम्पल जो आहे तुमचा इव्हॅपोरेट होतो आहे ऍट 110 degrees Celsius. सो व्हॉट एव्हर ऍश रिमेन्स लॅटर दॅट अंडरगोज ऍटोमायझेशन, त्याचा गॅसियस स्टेट मध्ये त्याचे ऍटम्स तयार होत आहे आणि ते ऍटम्स जे आहे यू कॅन एक्साइट दॅट ऍटम व्हेरी इझिली, यू कॅन एक्साइट दॅट ऍटम्स व्हेरी इझिली. ओके, सो बट व्हॉट इज द मॅटर, इट्स रिप्रोड्युसिबिलिटी इज पुअर, इट्स रिप्रोड्युसिबिलिटी इज पुअर. म्हणजे एकदा जो रिझल्ट येतो आहे, एकदा एक रिझल्ट आला की नेक्स्ट टाइम तोच रिझल्ट तसा येईल असं नाही, थोडस स्लाईट व्हेरिएशन येतं. जसं की अर्थात त्याचा शार्पनेस अगदी लो लेवलला सुद्धा तुम्ही डिटेक्ट करू शकता, म्हणून थोडस त्या ठिकाणी तुम्हाला स्लाईट व्हेरिएशन जे आहे, पहिल्यांदा रिडिंग 10 आली तर नेक्स्ट टाइम 9.9 येईल त्याच सॅम्पलची, किंवा नेक्स्ट टाइम 10.1 येईल असं होऊ शकतं. ओके, दॅट इज व्हॉट द पुअर रिप्रोड्युसिबिलिटी, तेच रिडिंग येत नाही. आणि यू कॅन डिटेक्ट सॅम्पल अप टू लिमिट ऑफ 10^-10 to 10^-12 ग्राम. बघा, म्हणजे इथे तुम्हाला 0.00, आता इथे किती तुम्हाला जवळपास 10 शून्य लिहायचे आहे. ओके, आणि एवढे 10 शून्य लिहिल्यानंतर त्यानंतर तुम्हाला 1 लिहायचं आहे, आणि एवढ्या लो लेवलला कॉन्सन्ट्रेशन. नाउ कॅन यू इमॅजिन, ओके, इट कॅन मीन्स आय कॅन से दॅट इट कॅन मेजर कॉन्सन्ट्रेशन अप टू पीपीबी, पार्ट पर बिलियन, पार्ट पर बिलियन, एवढं कमी कॉन्सन्ट्रेशन तुम्ही त्या ठिकाणी डिटेक्ट करू शकता. दिस इज व्हॉट द बेनिफिट अँड ऍडव्हान्टेज ऑफ दिस इलेक्ट्रोथर्मल ऑटोमायझेशन प्रोसेस. ओके, सी हियर दॅट इज मेन्शन, यू कॅन मेजर अप टू पीपीबी लेवल कॉन्सन्ट्रेशन. आता हे फ्रिक्वेंटली वापरतात पण हा इलेक्ट्रोथर्मल ऍटोमायझर. तुमचा युअर टाइम इज अबाउट टू ओव्हर विदिन नेक्स्ट 1 minute दॅट विल गेट एंड युअर सेशन. And I will just send you another link. You have to connect through that link. Okay? It's due to the time problem as we are using free version. Its limit is only 40 minutes. Okay? College has not provided us that. So, now monochromator. Monochromator filter. That is prism or diffraction grating. As I told you, you have studied in the SYBSC only. Okay? Single beam spectrophotometer, double beam spectrophotometer. In that you have learned what are the monochromator. And you have studied that what is a prism, okay, how it is made up of, that may be made up of glass or quartz, and your diffraction grating is made up of aluminium on which the thousands of grooves are there. Okay, so it is very important in AAS, okay, or atomic absorption spectrophotometer. So it is having the monochromator is used to select only specific wavelength. What is its benefit? You can select any particular wavelength for the detection purpose. Okay? So, the selection of specific light allows the determination of particular